रक्षाबंधनचा त्योहार आहे. ताईनी राखी पाठवलेली आपल्याला. ओके, मला पहिली ताईची राखी दाखव. ताईनी राखी पाठवलेली, ही माझी राखी. ओके, नजरेची म्हणजे भावाला कधी नजर लागू नये कोणाची. मला वाटलं मॅचिंग पाठवले की काय. नमस्ते सर्वांना नमस्ते. आज बघा रक्षाबंधन आहे, तर आपण हे शॉपिंग केली होती बघा सर्व आर्टिफिशियल फ्लावरच्या शॉपमधून. तर हा बॉक्स आहे. आता सर्वांना राखी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. ओके, सर्व बहिणींना. किती बहिणी आहेत जरा कमेंट करा, बघूया आज किती बहिणी आहेत. किती बहिणी आहेत माझ्या पप्पूचे बघूया. मग हॅपी रक्षाबंधन लिहा. ओके, हे बघा, हे आम्ही शॉपिंग केलं होतं ना आर्टिफिशियल फ्लावर शॉपमधून. रिंग आहे ही रिंग. ॲक्च्युली आम्ही उघडणार होतो हे रत्नागिरीला, तो होमस्टेमध्ये जे तुम्ही येता गेस्ट म्हणतो हे सेल्फी काढण्यासाठी. तर आज रक्षाबंधनची आम्हीच पहिली सेल्फी काढतो. ओके, हे अनबॉक्सिंग करून तुम्हाला सर्व दाखवतो आणि ताईने कोणती राखी माझ्यासाठी पाठवली ते पण मी तुम्हाला दाखवतो. बघ कसं आहे, बघ असं आहे सर्व. सगळे गोल गोल सर्व पाईप आहे आणि ह्याला असं आहे. दाखवेल तुम्हाला, जॉईन करून समजेल. आता एखादा काढला ना मी की जॉईन केल्यावरती तुम्हाला समजेल ते कसं. आता हे सर्व काढतोय बघा, असे सर्व आयटम्स आहेत. सर्व आहे हे बघा, असे सर्व खोललेले बघा सर्व तसेच पाईप. ओके, आता याची आपल्याला गोल रिंग बनवायची आहे. हां, हे आम्ही बाहेर काय करतो कारण स्पेस आहे ना इकडे, मग सर्व व्यवस्थित होईल. जॉईन करून झाल्यावर आतमध्ये न्यायचं. बघा बघा, रिंग बघा कशी प्रॉपर लागलेली आहे. रिंग दिसली का तुम्हाला? बघा थोडी गोल आहे. आणि त्यासाठी हे डेकोरेशनचे जे माल आणले होते आपण त्याने आपण आता डेकोरेट करणार आहे. रिंग तुम्ही प्रॉपर बघा, काही अशी दिसते बघा, गोल रिंग केवढी मोठी आहे. जरा प्रॉपर टर्न असे केले हे बघा, सर्व बसते व्यवस्थित. ताईने राखी पाठवली आहे. तर ही राखी बघा माझ्यासाठी आणि ताईच्या भाभीसाठी म्हणजे काजलसाठी, वहिनीसाठी. हा, तिच्यासाठी बघा हे हँगिंग पाठवले ते आपण. आणि मम्मीसाठी, आईला. आणि भाईची गावी पाठवली आम्ही, कुरिअर केलेली आहे. होय. ओके, तर चला, तू बांधणार आहेस. डेकोरेशन कसं वाटतं आमचं? मस्त ना. काजल काजल पकड. काजलला माझ्यापेक्षा तर भारी जी वाटते. मला पण काजलची आवडली. शेसर बांध. बरोबर ना? हा, शेसर बांध. ठीक आहे. गिफ्ट तुमचं माझं कोणतं आहे आणि हिचं कोणतं आहे ते का ते आता खोलून बघायचं. ठीक आहे. हे काजल तू दोन्ही उघड. आणि आई आहे इकडे. देखो काय शंकर पार्वती साथ में बैठे हैं. थँक्यू व्हेरी मच. आशीर्वाद हो. त्याच्या मम्मीच्या पायात पडून. ये भी हमारा भी ले लो. आशीर्वाद. नाही, आता हे खोलून आपल्याला घालायचे आहे. हा काय? रक्षाबंधन गिफ्ट. रक्षाबंधन गिफ्ट आहे. ओपन करा मग तिकडच्या तिकडेच.
आमच्या आम्ही बघू ना. का आली परत फ्रॉक? हे आईचं. आईच आहे. मग घालून दाखवायचं आहे का मला? हा घालून दाखवायचं आहे. म्हणजे नाही झालं की रिटर्न? नाही रिटर्न होणार. हे काजलचं. हां हे काजलचं. हे काजलचं. हा तू काजल मला घालून दाखवायला लागेल तुला. हा घालून दाखवायचं सर्वांनी जा घालून दाखवायचं. हे पोडा अजून माझं आणि पप्पूचं. हा हा मग मी काय असंच राहू का? हे सर्वांना काय पिंक कलर आणला की काय? फ्रॉकच दिले वाटतं. अरे रे ए आता हे ताशा ना. उस दिन पिंक था, आज भी पिंक है। शर्ट आहे. हा पप्पू का शर्ट. हाय शाबाश टालिया। ये पप्पू का अच्छा है रे। मग तुम्ही घालता? पैंट पे डाले ये लो बाबा केवढा खाई पप्पूचा शर्ट. नाही पण ह्याला एसी रूम लागेल आम्हाला. हाँ ये अच्छा है टॉप मस्त है पैंट पे ना हे तुमचं आहे ना हा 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 प्लेटी वाला. हे तुझं आहे हे बघ हा हे प्लेटी वाला बरोबर. चला हे माझं मस्त आहे हा जा घालून ये पप्पूचा जा. आहे. मी पण घालतो. तुमचं तुम्ही घाला चला. अरे बाई आता लगेच हा, लगेच. आता हे घातला ना गिफ्ट आहे आम्ही आता घालून दाखवतो. तू आम्हाला तिघांना द्या हे बघ काय? हे बघ तसं नाही मी हे घातलंच आहे हे बघ हा, चला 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 चला. चला ते फॅशन शो सुरू झालेली आहे. सर्वांना पिंक पिंक ड्रेस. ताशेवाले ढोलवाले स्पीक हे कोण आहे? फोन आले बसा बसा. बस बघा आमचे गिफ्ट आम्ही सर्व घालून दाखवलेले आहेत. चला हे बघ मॅपमध्ये बघ सर्व टाकवलेलं आहे. कपारेश्वर के, बावली डॅम, कॅमल व्हॅली पॉईंट आणि असं काय काय वेगवेगळं आहे. असं सर्व बघून फिरायला लागतं. होय आणि टूरमध्ये फायदा कधी होतो माहिती आहे का? कोणतरी फिरलेला माणूस आपल्याबरोबर पाहिजे बरोबर. तर तो फिरवू शकतो. म्हणून आपण टुरिस्ट गाडी करतो ना. होय बरोबर आहे ना. आणि हाच प्रॉब्लेम रत्नागिरीमध्ये आम्ही तुम्हाला सॉल्व्ह करून देतो. मी तुम्हाला सर्व गाईड करणार. हो म्हणजे जो टेन्शन इकडे येतो ना फिरताना तो तुम्हाला रत्नागिरीमध्ये येणार नाही. म्हणून 2 वर्ष सतत आमचा हाऊसफुल होमस्टे चालू आहे ना. बरोबर. कारण सर्व्हिसमध्ये आम्ही 1 रुपयाची पण कमी देत नाही तुम्हाला. ऑगस्ट पासून एकदम ऑगस्ट पासून सप्टेंबर पासून गणपतीच्या सुट्टी तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. हा ओके. बुकिंग नंबर सांगतो ना. बुकिंग नंबर 8657357426. लिहून घ्या. 8657357426. हा ओके. बघा मॅपवर टाकला 1 किलोमीटर सरळ जायचं आणि सर्व मस्त ग्रीन कार्पेट एकदम माउंटन समोर. शेती आहे कुठे? त्या बाजूला शेती आहे. शेती बिती राईट साईडला लेफ्ट साईडला जिथे बघू तिथे शेती. पण मध्ये मग आता हे आम्ही चाललो कपारेश्वर केव आणि ते रस्ता जरा आता इथून डांबरी रस्ता जरा संपलेला वाटतं. तर आता इथे बोर्ड लिहिलाय बघा, जय श्री कपारेश्वर महादेव गुफा तलेगाव. येस. आणि रस्ता आहे बघा असं. हा ती गाडी वरती उभी आहे तिथे. हे बघा इथे सरळ पेट्रोलवर सरळ. आणि इकडे बघा त्यांनी जागेवरती सर्व बोर्ड्स लावलेले आहेत. हा जायचे ते. चला मी जरा पुढे उतरलोय आणि बघतोय की असं गाडी जाईल का आपल्याला चालत जावं लागेल ते बघायला आलोय मी. नाही चालत जावं लागणार. ओके आपल्याला चालत जायचं आहे. बघा मला गाईड करायचं आहे सर्वांना व्यवस्थित. मी काय म्हणतोय आता बघा आपण इथे उभे आहे. आपल्याला एक ग्रीनरी दिसते ना सर्वीकडे. फक्त आपण आता तिथे जावा जरासं वरती चढा आणि मग तुमचे रिॲक्शन तुम्ही स्वतःच बघा. मग मी तुम्हाला पहिलं दाखवतो. बघा इथे एवढं आहे बघा. इकडून चढा या. मी इकडून पण चढू शकतो.
हे बघा किती मस्त वाटते. वाव. कसं वाटलं काजल? मस्त ना. असं खालून दिसत नव्हतं ते, वरतून किती मस्त वाटलं ना. इथे गार वाटतंय आता. इथे गार वाटायला लागला जरा, पाणीमुळे जरा गार. हे बघा हे पाण्याचं हे बंद आहे म्हणून आता इथे पाणी पडताना आपल्याला दिसलं असतं सर्व. वाव एकदम छान वाटते मस्त. आमची गाईड बघा पुढे गेली. ओ गाईड, रस्ता माहिती आहे काय काजल? ए काजल, पाणी बंद केलं आम्ही, नळ बंद केलाय तो. पाय ना भिजवा, तो आपलं हे पाय भिजवायलाच लागणार काजल. चल भिजून चल. बघा असं जायचं आहे. हा भिजव पाय, भिजव. जय महादेव. पाणी पाय भिजवूया का नको? भिजव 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 भिजव. या शाबाश. चिखला नको तो इकडे. हे बघा इथून चालायचं आहे आणि जर आता इथेच दम लागायला लागला. इथे बसायला पण आहे. ओके, तर इथे आपल्या माणसांना बसवूया. चला हे बघा कपारेश्वर केव्हसाठी आम्ही वॉकिंग करतोय. असं नाही की गाडीतून उतरल्यावर लगेच आहे, वरती चालत जायचं आहे. हे बघा रस्ता बघा कसा आहे, चालत जायचं. किती वेळ लागतो ते सांगतो. सर्व रस्ता बघा कसा आहे, असं कोणच दिसत नाही आपल्याला. आणि आपल्याला पाऊल वाटा आहे त्यावरून आपण चाललो. पाऊल वाटाच आहे सर्व बघा. आता इथे पायरी सुरू झाली बघा. ओके चला आता इथून पायऱ्या सुरू झाल्यात. पायऱ्या चालू झाल्या. येस. चला पहिलं काहीतरी आम्हाला असं दिसलं बघा. वा वा, सर्वांनी पाया पडूया आपण. सर्वांनी एकच आशीर्वाद द्या, हेल्थ बरोबर व्हावी, सर्व फिट राहावे, पैसे बिशे काय येत राहतील. परत थोड्या पायऱ्यात. भरपूर दिवसांनी वॉकिंग केली ना. 2 बोर्ड दिसतात इकडे, दाखवतो तुम्हाला. धबधब्याकडे जाण्याचा मार्ग आणि मंदिराकडे जाण्याचा मार्ग. तुम्हाला हा व्ह्यू दाखवतो बघा. हाईट वरून व्ह्यू बघा किती आहे. वाव. आणि खाली धबधब्याचा आवाज येतो. खाली धबधबा आहे. 10 पैकी 9 जण आउट झालेले आहेत. फक्त एकटाच मी राहिलेलो आहे. तुमच्यासोबत बोलत बोलत येतोय बघा. आणि झिगझॅग झिगझॅग आहे सर्व. आपल्या गाड्या बघा तिकडे उभ्या, दिसले का तुम्हाला? येस येस, शेवटी पोचलो. मी मला अजून किती लांब आहे किती लांब आहे असा विचार करत होतो. येस, आपल्याला केव आणि पाणी दिसतं त्याच्यात बघा. तुम्ही पण बघा. थोडा ब्रेथलेसनेस होतोय. ज्यांना चढायचा प्रॉब्लेम ते लोक नाही येऊ शकत. चप्पल आपण बाहेरच काढूया. वाव, चप्पल बाहेर काढा. कृपया शांतता ठेवा. हां, हेच व्ह्यू आहे बघा. बघूया आपण. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. आता जास्त पाऊस असता तर हे असं जास्त खाली पडलं असतं. आता तिथे जात नाही, जरा रिस्की वाटते तिथे जात नाही.
आता आपल्या पाठवून एक बॉईज ग्रुप आलेला आहे दर्शनासाठी, तर ते सर्व वाजवतात आहेत. ओके, फायनली आपण कंप्लीट केलेलं आहे. थँक्यू म्हणत तुम्हाला दाखवलं, आणि मी थँक्यू म्हणतो कारण तुमच्याशी बोलत बोलत मी वरती आलो ना, तर एकटा कसा आलो असतो इकडे. आणि जे समोर व्ह्यू आहे तो बघा फक्त. वाव, ते बघा, ते लांबून पडते बघा. आ जाओ महादेव बुला रहे, आ जाओ. ये ओहो, क्या बात है, मान गए. चलो आरामात या, आरामात या. नाही एवढं सोपं नाही इथे, यंग मुलंच येऊ शकतात. असं ज्यांना चालायची सवय नाही, जे चालतच नाही त्यांनी अप्रोच करूच नका. हे 15-20 मिनिट सहज वरती चालत जायचं. खाली जाताना मी स्टेप्स मोजून तुम्हाला स्टेप्स दाखवतो. या आरामात पाहिजे सगळं पाणी पाणी ना. छोटी घंटी आहे. काजल स्लोली, पाय घसरे. वाव, एकदम मस्त. असं इथे आपण बसू सुद्धा शकतोय बघा. गाईस तुम्ही एकदम कडेवर आहात या ना आत. हे बघा, असं जरा बसलं नाही इकडे. खालती वाघ, मम्मी खालती वाघ लागेल वरती. वाव, हर हर महादेव. वाव, आता कंटिन्यू पाऊस असतो ना, ते फुल असं झाकलं गेलं असतं. काजल पाया बिया पडा एकदम. येस. आणि जर वरती आलात आमच्यासारखं तर 15-20 मिनटं थांबा. असं येऊन घाई करू नका. ह्या केवची जी वाईब आहे ना, ते घ्या. ती वाईब मी तुमच्याबरोबर शेअर करतो का माहीत नाही, पण भरपूर एकदम छान वाटते. आणि आपण जे म्हणतो ना मिनरल वॉटर, ते ॲक्च्युअल मिनरल वॉटर हे आहे सर्व. काजल, आपण आज इथे स्टे घेऊया का? चालेल तुला? चालेल ना? समोर का व्ह्यू आहे ना, एक डोंगर, दुसरा डोंगर, तिसरा डोंगर, चौथा, 5वा, 6वा, 7वा, 8वा सर्व दिसतं इकडनं डोंगर बघा समोर. क्या बात आहे, व्ह्यू बघा ना, व्ह्यू. भरपूर खुशी होते एकदम मस्त की आपण वरती आलो आणि बघितलं. कारण मधीत आम्ही 50%ला पण एंड करत होतो, 70%ला पण एंड करत होतो. मी पायऱ्या मोदाचे राहिले 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 वर आहे. खाली जायपर्यंत तुम्हाला सांगतो किती पायऱ्या आहेत ते. हे बघा सर्व बघा कसे उतरायचं, असं झिगझॅग आहे सर्व, झिगझॅग उतरायचं बघा. आता ही केवढी मोठी पायरी तुम्हाला दाखवतो बघा. हाईटला आहे म्हणजे नीच्या वरची हा पायरी आहे. ओके, आणि इथेपर्यंत 28 पायऱ्या झाल्या. आता तुम्हाला समोर कंडिशन बघा. ही आपली फॅमिली झाली बघा, अशी गेली आणि अशी चालली आहे बघा. आणि तिथून बघा पैसे परत कसे चालले बघा. म्हणजे त्यांच्या थ्रू तुम्हाला समजेल की कसं वॉकिंग आहे ते. पायऱ्या 28 आता ह्याला पायरी नाही बोलू शकत कारण हे आता स्लोप आहे. तर प्रॅक्टिकल तेच सांगतोय, ज्यांना जमेल, ज्यांना जमतंय वॉकिंग त्यांनीच यावं. हे बघा, हे असं सर्व वॉकिंग आहे बघा. असं बघा दिसतंय तुम्हाला, क्रॉस क्रिस क्रॉस आहे बघा. हे बघा, हे असं जाऊन परत बघा क्रॉस, आणि हे बघा असं क्रॉस क्रिस क्रॉस सर्व बघा. वृद्धांची सेवा पुण्य सेवा. आपल्याला हे होतं एकदम 3 तिगाड़ा काम बिगाड़ा हमेशा नहीं होता है. हम लोग ने आज काम बनाया ऊपर जाके, है ना? अभी ब्रह्म ये महेश हो गया, अभी ब्रह्म और विष्णु बाकी है. नहीं था ना वो, तीनों था क्या? अरे बाप रे. ब्रह्म विष्णु महेश. मेरे को लगा अभी सिर्फ एक ही. हे बघा, हे काय आरामात. दत्तगुरु पण 3 होते. मी जेवढे स्टेप्स मोजले 50 40 48 स्टेप्स झाले. आणि हे सर्व वॉकिंग आहे, ह्याला स्टेप्स म्हणू नका तुम्ही. हे बघा, हे परत स्टेप सुरू झाले 50 51 52 असं. तू ये माईला घेतो. गडाच्या देवाला काय लागत नाही, त्याला सगळं काय असतं. लिफ्ट सेवा चालू आहे, ओमकार सेवा. या गडावर ओमकार सेवा चालू आहे. पायऱ्या बघा 62 63 64. ॲक्च्युली पायऱ्या मोजू शकत नाही, 100+ पायऱ्या पकडा तुम्ही आणि चढणं आहे. ओके,
3 भागामध्ये तुम्हाला चढायला लागेल. हा पिक्चर तुम्हाला 3 भागात बघायला लागेल. बरोबर ना? वरती आणि टेंडन्सी आहे पाऊस पडण्याची, तर छत्री घेऊन आला तर वेल अँड गुड, आणि पाण्याची बॉटल घेऊन या पिण्यासाठी. तर आता टाइम बघा किती झाले, 12:37 झालेले आहेत आणि या गेटपर्यंत आपण आलेलो आहे. आपल्या गाड्या तिथे आहेत बघा, आणि इथे आपल्या पाठी बोर्ड आहे. आता आम्ही गाडीत बसून दुसऱ्या पॉईंटला जाणार आहे. आणि सर्व हिरवगार बघा, समोर मस्त हिरवगार. पाणीच आहे मम्मी ते. चला माझं तू इथेच पाय टाक. इथेच घसरली. कुठे पाय टाकायचे? नाही तिथं कुठं दगडावर नका टाकू, दगडावर चला मस्त दर्शन झालेलं आहे. आणि आता समोर बघा ते काव बघा, पिक्चर मध्ये काव असते ना तशी ती गाय. आता नेक्स्ट आपण टाकलेलं आहे, काय टाकलेलं आहे, काय टाकलंय मला काहीतरी व्हॅली पॉइंट आहे ते आपण परत थांबल्यावर आम्ही तुम्हाला दाखवू. पण आंघोळ नाही गेली मग हवे की आपल्या विला मध्ये जॅकुझी मध्ये टाकूया. जॅकुझी मध्ये मस्त फिरतो आम्ही एकदम एन्जॉय करत. रस्ते पण बघा तुम्ही ना, आतले रस्ते. कधी कधी ना वरती जायत आणि असे रस्ते चालताना असं डाऊट वाटतो की पुढे रस्ता आहे की नाही, पण मॅप जेवढा दाखवतो ना तेवढे रस्ते आहेत. ओके, असं वाटतं की आहे नाही, कारण सर्व ग्रीनरी दिसते ना, मग डाऊट होतं. असे रोड सोडून सर्वच ग्रीन आहे इकडे. बरोबर. येस. बघून घ्या हिरवगार एकदम मस्त. आता बॅक टू मुंबई गेल्यावरती हिरवं दिसणार नाही सर्व. क्या बात आहे. वा आपलं, अरे ती गाडीच्या पुढे असं ना, मी जरा थांबवलं असं ग्रास मध्ये, जरा मला चालायचं होतं, पण पुढे असेल ना ग्रास. तुम्हाला सांगू, ग्रुप मध्ये ना कोणतरी एक इंटरेस्टिंग पर्सन हवं. काय नाही केलं, मजा करणं तुमच्यावर असतं. तुम्ही किती मजा करता त्याच्यावरती आहे. स्पॉट सर्व सेम आहेत, पण मजा तुम्ही केली पाहिजे. बरोबर आहे ना काजल? बरोबर ना? येस. ओ वाव, मी तर चाललो कॅमल व्हॅली व्ह्यू पॉइंट बघायला. कॅमल व्हॅली व्ह्यू पॉइंट चला. अच्छा, कॅमल व्हॅली व्ह्यू पॉइंट हा आहे का? 2 माउंटन स्लोप मध्येच. चला कॅमल व्हॅली पॉइंट. वाव असं निसर्ग बघण्याचे ज्यांना आनंद मिळतो, ज्यांना ट्रॅकिंग वॉकिंग करायची भरपूर म्हणजे अशी आवड आहे ना, त्यांनी इथे यावंच. वाव, तिथे एक झरा वाहतोय आणि हे बघा डोंगर क्रॉस पूर्ण आपल्याला दिसतोय. चला आता परत बघा हे व्ह्यू पॉईंटकडे आलो आहे आणि आपले सर्व फॅमिली मेंबर तिथे थांबलेत बघा. वाव, असं आलो की थंड हवा आली आहे, थंड हवा. हो वाव, इथून स्पष्ट दिसतंय. बरोबर ना? घाम भरपूर येत आहे. तो गाणं ऐकलाय? सन सना ना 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 सन सना ना ना. अशोका वॉटरफॉल मे बी क्लोज्ड. तो शूट झालाय अशोका वॉटरफॉल मध्ये. आग्रा हायवे तिकडे सनाना, तिकडे सनाना. इथे अजून एक प्रॉब्लेम सांगतो तुम्हाला ट्रॅव्हलिंग मध्ये, की इथे सीएनजी मिळत नाहीये. आमची पेट्रोलवर गाडी सुरू आहे इकडे, म्हणजे जे तुम्ही तिथे भरलात ते भरलात. आग्रा हायवे आणि नंतर कचरा घातला आहे. येस, असं आता आपण चालू आहे कुठे? अशोका वॉटरफॉल. तो फर्स्ट फ्लोअर होता, पण असं दाखवत होतं की ती बंद आहे. पण बंद असून पण आमच्यात किती आनंद आहे बघा की आम्ही चाललोय परत बघायला.
बाहेरून तरी बघू येस. कसं आहे ते. आणि हे कसारा घाट आहे, कसारा घाट. ओके, जरा सनसनानं आम्ही थांबवलेलं आहे जरा, म्हणजे अशोका वॉटरफॉल आम्ही नंतर कव्हर करू, कारण असं माहिती पडतं की ते बंद आहे. आणि इथून किलोमीटर पण 15 दाखवत आहे. आणि आमच्या बाजूच्या गाडी CNG, म्हणजे त्यांनी डिसिजन घेतलं की आपण जे पहिले हे पॉईंट्स आहे ना, म्यानमार गेट, विपासना जे मेडिटेशन सेंटर आहे, तिथे आपण जाऊन ते बघूया. म्हणजे ते तर ओपनच आहे बरोबर. तर आपण चाललोय म्यानमार गेट कम विपासना, जे आपण पागोडाला बघितलं होतं ना तसं काहीतरी आहे. पण बघूया आपण सर्व. ओके, बघितल्याशिवाय पण माहिती नाही पडत. बरोबर आहे. येस. आणि इथून आपल्याला आता परत किती किलोमीटर दाखवते? 3.5 किलोमीटर फक्त, म्हणजे 7 मिनिटात आपण पोहोचतोय. जवळ ओके, आहे. जवळ आहे. आणि पॉइंट सगळे जवळच जवळच आहेत. एवढे लांब नाही. पण गाडी पाहिजे, किंवा जे रिक्षावाले असं टूर पॅकेजेस मध्ये मला वाटतं फिरवत असतील. Right toward Dhammagiri Road. धम्मगिरी रोड. ओके, आणि समोर आपल्याला दिसतंय बघा, ते दिसतंय तुम्हाला? दिसलं? चला, राईट मारलं की राईटला अशोका टर्न दिलाय ना. तपोवन लेफ्टला आहे हे बघा, आणि धम्मगिरी राईटला आहे. हो वा, इथे आहे काय? धम्मगिरी. आपली गाडी ऑलरेडी Next पुढे left गेलेली onto आहे. Dhammagiri Road. Then your destination will be on the right. तेव्हा म्यानमार गेट. ओके, वा. काय बघायला पाहिजे. घेतात काय पैसे. बघा, म्यानमार गेट. हा खांब बघ एवढा मोठा आहे ना. अरे रे रे रे, खांब नंबर 2. खांब नंबर 2. काय करते इकडे? वॉकिंग करते की काय? खांबे दाखवते. 3 चारी युग. बस, हा म्यानमार गेट. येस, बघा केवढा मोठा आहे. मस्त आहे ना. हे एंट्री छान आहे ना. असं हे मस्त रिले सर्व. मस्त छान आहे. आपण पागोडाला जे गेलो होतो ना, हा, तसं तिकडे आहे ना, तिथेच आहे सोन्याचं मंदिर. येस. आपण दोन का फोटो काय फोटो काढत नाही. म्यानमार दुसऱ्यांचे गेटचा फोटो आम्ही- काढतोय, माझे फोटोच काढत नाही हा पोरगा. आपण कसं ग्रुपमध्ये आलो ना, ग्रुपमध्ये सर्व खुश राहिले पाहिजे की नाही? बरोबर आहे ना. आता तुझा फोटो स्पेशल. चल, उभी राहा. बदक बघा, बदक केवढे आहेत. बदक ते काय खातात बोललीस तू? चिकन खातात. चिकल खातात? हे मला नाही माहिती होतं, पण ऍक्च्युली ते चिखलातच आहे सर्व. ते काहीतरी दाणे कोणी काय टाकलंय बघा, त्याच्यातनंच खातात ते.